राजा वीरसेन म्हणतात मला, या वीर नगरीचा राजा वीरसेन म्हणतात मला। आतापर्यंत या माझ्या दरबारामध्ये सर्व लोक, सर्व जनता अन्न, वस्त्र आणि निवाऱ्यापासून सर्व सुखी आहेत। अशीच या दरबारामध्ये प्रगती झाली पाहिजे। आतापर्यंत या राज्याचं सर्व काही ठीकठाक चाललं आहे। आणि एकदा का आमचे युवराज चंद्रसेन यांचं लग्न त्या देवसेनेशी लावून दिलं आणि त्याला या गादीवर बसवलं की आम्ही मोकळे झालो। दरवेळेला गजमजदार आमचा हा दरबार आज रिकामी का आहे? शिपाई चंगू मंगू आशीर्वाद असो। या शिपाई या, ज्याप्रमाणे आतापर्यंत तुम्ही जशी साथ दिली तशीच साथ यापुढे युवराज चंद्रसेन राजा झाल्यानंतर देखील द्याल अशी मी आशा बाळगतो। आणि ठीक आहे, यानंतर एखादं आनंदाचं वातावरण आहे, तुम्ही एखादं गाणं या बरं।
केले महाराज केले महाराज काय केलं युवराज काय केलं देऊचा शिपाई आणि युवराज चंद्रसेन यांचा काटा काढला फक्त आणि फक्त ही राजगादी मिळवण्यासाठी आजपासून या राजगादीचा राजा मी सेनापती झाला राजा शिपाई आणि कोण आहे सांगू नको शिपाई आजपासून या राज्याचा राजा मीच या राज्याचा राजा मीच आजपासून तुम्ही माझे गुलाम आहात त्यामुळे मी सांगेन तसेच वागला पाहिजे ठीक आहे मग एखादं नाच गाणं होऊन जाऊ द्या या आनंदाच्या क्षणात एखादं नाच गाणं झालंच पाहिजे हो किती सांगू मी सांगू कुणाला किती सांगू मी सांगू कुणाला आज आनंदी आनंद तुम्हाला काय सांगितलं तुम्ही काय केलं माझ्या नाच गाणं घेऊन या आणि जंगू काय हे तुम्ही माझी इज्जत लुटली ठीक आहे आता आपण जाऊ शिकारीला जाऊ म्हणतो माझी काय हो ना आता वाट्यात जो येईल त्याला आडवा पाडू म्हणजे माणूस आला तरी बोला या राज्याचा राजा कोण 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 तुम्ही याला नाही म्हणत असाल म्हणूनच सत्ता तुमची तुम्ही माझे गुलाम आहात माझा ऐकावं लागेल बोला तुम्ही माझे गुलाम आहात होय तुमचेच माझा आदेश पाळावाच लागेल आदेश खोटत नका बोला बोला तुमचा करणार चला जाऊ आपण शिकारीला आदेश हा वाळू पण स्वदेशी हा काय जाऊ आपण शिकारीला
वाघ होता लांडा पण तुम्ही शिपाई शिपाई थोडी आम्ही विश्रांती घेतो आणि आम्ही जागरण करता शिपाई युवराजावर नीट लक्ष ठेवा. ठेवतो काळजी हे कैद्य आहे. कैदी आहे होय काळजी ठीक आहे येतो मी. हा या तुम्ही तेवढंच काम तुम्हाला सोपडाला मी काय म्हणतोय पारा करून सांगितलं ना. पारा करू सांगितलं चांगलाच पारा केला सगळ्या फारसा तेवढं काढला हलत नाही हा डोळ्याची गुळा काय हलत नाही. तुझं काय हा माझ्या काय काय हलत नाही तुला नाही माहिती सांग काय का हा हलत नाही हा काम हलवतोय. हलवतोय आता दाखव हलव म्हणतंय काहीतरी अंकल मसाला गरम पाणी चाय पांढरा तांबडा रस्सा नवीनच ना नवीनच म्हणजे काय तू काढ मी बघतोय मी जुना आणि नवीन काय ना काढूचा चढते काय उतरली उतरणार आहे आपली म्हणजे आपली उतरली त्याला चढवूच हा ते आता काय मानले सगळं दाखवू दे पहिलं देवाच्या नावात आईच्या नावाने बाबाच्या नावाने आमच्या नावाने दिली तेवढा बेस भरला नाही झाला माझं फोटो लय मोठो हा मोठा आणि माझा काय मोठा बघित राहू त्याला आधी तरतरकू लागला गोड आहे गोड आहे गोड तिथं माती पण मातीतच लय मजा रे आता तुला लागली वाटते लागली जरा लागता हा लागता ठीक लागता हा लागता मागणं मातीला लागता कदा कदा नाही नाही मानणार घे बा एकदा घे सावकाश वाडाता भरलाय का नाही ना तोंड कुठे दिसताय सावकाश सावकाश काय झालं नावात करतोय सावकाश सावकाश वाघ मगाशी येऊन गेलाय साठ काढून गेलाय
नाटकात सगळेच कलाकार शिकायला आवडील मला घालू हा वर हलता खाली होता माझ्या पुढे बोलता वर ढाला हिजाळ खाली भाजा भाजा गेलं अरे आळूता पदपदा आणि वर सगळ्यांनी गा भाजा भाजा वर ढाला हिजाळ याचा मधी वळवळ माझा खाली वळवळ वर ढाला लागले माझा खाली वळवळ याचा खाली हा तुकडा बघून वाकडा कुठं घेऊन जावा आणि काय बया करीत घडलं याई परीत याच्या सशाला बिल कोणी याचा मधी वाटाणा बघ तुला सकाळी कशाला हाक मारत होतो माहितीये कशाला बोल अरे असाडे काय झालं होतं माहिती आहे काय झाला पहिल्या बायकोवर माझं पटन आहे पटन आहे म्हणून दुसरी बायको केली गेली सोय. 6-7 महिने चांगले गेले गेले आणि मग काय बहिणी गेलं म्हणजे मेल्या संसाराचं चांगलं बहिणी गेले गेले आणि नंतर लागले शेवटी भांडू भांडून आणि राहिले काय म्हणायला लागल्या आम्ही वेगळं व्हायचं वेगळं व्हायचं मग काय तंटामुक्तीची सगळी माणसं बोलावली पोलीस पाटील सरपंचापासून सगळे भावकी रावकी सगळे. सगळे बोलावले आणि त्यांना दोघांना म्हटलं संसार वाटून देऊया सरपंच सगळं बोलवलं भावकी बोलवलं काय सगळी बोलावली मेन भावकी आणि मग सुरुवात झाली वाटप करायला एक भाग तिला पहिलीला दिला वटी हिला पडवी तिला होली हिला मुरी तिला मोरी दिला असं करीत करीत गेलो हांडा ही म्हणते पितल्याचा हांडा ती म्हणते तांब्याचा हांडा सगळ्यांच्या वाटण्या केल्या सगळ्या वाटण्या करून करून दमलो आणि शेवटला आईला होता साला जात माहितीये जातात वर कुठा आधी जाता राहिलं होता आता त्या दोघी लागली भांडण ही म्हणते माझं जातं ती म्हणते माझं जातं ही म्हणते माझं जातं ती म्हणते माझं जातं माझी खोपडी सांगली वासाड्यांमध्ये तुमचं काही जातं आणि सांगा माझं जातं तर कुठं काय लवकर ये तू आलास अरे आलाच तर बरोबर आहे मी पण कशा गेलेला माहितीये कशी एका पोरीची कहाणी सांगते तुला मी. म्हणजे पोरीची कहाणी सांगतो ऐक तरी हा बोल लग्नाची बैठक असतं माहितीये माहिती आहे ते काय गेलो होते मी. आणि गेला आम्ही परसवर गेला होता म्हातारा पण नाही हा. गेला होते मी बैठकीत जाऊन आपलं गेला जाऊ ह्यांचं माहिती आहे ना काय असतात हा, माहिती आहे. बैठकीत बसल्यावर मग आम्ही बसतो आपलं असं पत्काल घालून पटकन घालून हा. पावकी येता हा. आम्ही आपलं बसलेलं असं हा. गावात तेव्हा एका विचारता हा. काय रे खरसून लाव किती आम्ही जेवलाव बिवलाव काय या कसला जेवण घातला आमचा या होय. पाचव्याचा भाग आहे तुमच्या कार्य भाग तर काय या एका समजू म्हणून आम्ही कशाही लावतो उलटा विचारतो कशाही लावतो इथं काय नाही तर काय जेवलो बिवलो पाठ बी ठेवून मग सामटमीत केला मग? नाही आणि नंतर म्हणतात इलाव कशा म्हणून इथं काय आम्ही इलाव म्हणलं आम्ही फिरत फिरत इलाव हा. तुमची पोरगी अशी दिसली आमका नाही पाणी भरताना बावीर मग? अशी अशी भरत होती पाणी हा. आमका वाटा चांगला असा बोर या होय. म्हणून जाऊया आमचं पोरगं पण झिरलं चांगला तलांग भेटला होता तो गेलो म्हणलं जाऊया बघू का तर गेला हा. पुढे आणि काय झाला हा. आता काय असता प्रश्न विचारतात होय बापसान विचारला माझी पोरगी काय चौथी शिकलेली हा बरोबर तुमचा काय पुढे शिकवती असा हा. तर तुमचा पैसा घाला बरोबर. तुम्हीच शाळा काढा हा. तुम्ही तुमच्या आमच्या पोरी तुम्ही शिकवा हा. तुम्हीच प्रिन्सिपल करा बरोबर आम्ही म्हटला आम्ही सगळा केला हा. तू काढलं किती हा? होय. हा? मग? बरोबर की नाही तेव्हा आमचा- माझा पण सांगितला हा. मी विचारलं हा. काढलं पेपर होतो माझ्या खिशात हा. म्हटलं आमचा पोरीचा प्रश्न विचारूया तुझा. पोरीच्या बसलेल्या हा. समोर ना आनंद. ऑनलाईन समोर मग पोरगी बसली होती रांगोळी घाले हा. बापूस म्हणता ये कोण हा?
अशी पोरगी बसली आपल्या. काय ऍक्शन आहे वा. रांगोळी काढता रांगोळी. इली काय काय त्याची इली. आणि आम्ही पुढे पेपर दिला रे वाचू का. पेपरात काय वाचता बघा. आम्ही म्हटलं चौथी शिकलेली काहीतरी असा. बरोबर. साखर महागली. काय सांगितलं महागली बोलवता होता. पण ती म्हणता साखर महागली. त्याच्यात ठरवलं हे आम्ही हगवणार. आम्ही तसंच पळाला म्हणून माझा वेळ झालो तो. तर मी माझ्या बायकोला गाठली पहिली सासरवाडीत गेलो आणि मला साला पहिल्यापासून गार्गीचे वडे लय आवडायचे. आणि सासूला सांगत मला गार्गीजवळ जाऊया आपला लाडका आला म्हणून आपला सासू घेतला. आणि मला वाटलं तर दुपारच्या जेवणात नाही मी जर रात्री तरी करीन. सकाळी नाश्ता नाही दुपारी जेवणात नाही गार्गी पण रात्रीच्या जेवणात तरी मुद्दा झाली. आणि मग मला काय विचारतो रात्र झाली सगळी झोपली आणि सासूच्या खोली जाऊन मी गेलो आणि नुसता आवाज येता खार खार खार. मी म्हटलं खारकूर गेलो मला वाटलं उद्या सकाळी नक्की मला घारगीचं वड आहे. मग सकाळी बघितलं साला पिठल्याने भाकरी वाढली. मग सासूबाईला मी विचारलं जर रातभर तर पावसा त्याचं काय झालं जावं याने कुणी सांगितलं जो गरमीचे दिवस नुसता खालनावर घाम होतं खाजी. आता काय असलं झालं एक एक झेंगाडर नाही सगळे झेंगाडर. आता टाइमपास काय तर झोपूया जरा काम होतं मग झोपूया आपण. काय करायचं आता काय लय जमलं. इथून बसू बस बस तू आता मग स्वल्पाटा काढला नाही माझी वसवला माझा आहे घरी जाऊ शिव घरी. गेला म्हणजे आता सोपा कोणता काढता तुम्ही आमचा काढता. मला माहित आहे तुम्ही माझ्या पिताश्रींचा खून केला आहेस कारण तुला या राज्याचा राजा बनायचा होता. हो केला खून मीच केला कारण या राज्याचा मला राजा व्हायचं होतं. थांब थांब तुला आता सोडणारच नाही. हो का ठीक आहे हो युद्धास तयार. एक मिनिट थांबा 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 काहीतरी झाला मोठा फॉल्ट होतो. युवराज तुम्ही आत्ताच कैदेतून सुटलं वाय जरा तुम्ही आराम करा. याला मी बघता आता
कशी आला घालवतोस घाल. नगरीमध्ये आनंदी आनंद आहे. आता आपल्या युवराजाचं नुसतं कक्कर घुम कर आता वाजणार वाजवायचं लागेल. धमसवून टाकूया. अरे हलद मारून झाले गेल्या सकाळी रात्री लावायला लागेल आंबे हलद. वाकड्या जांबूची बोंड वाकड्या जांबूची बोंड कुसली करवल्याची बोंड ह्याची सुटली पाटी लंगोटी पिसाची काठी माग सुटली लंगोटी आम्ही राहायचं मनकोटी. पत्रिका वाटल्या सगळे ह्याच्यात घरात सगळी माणसं आली. असे ना तांदूळ घेऊन काय मिळाले नाही मिळालं आपापल्या घरात घेऊन यायचे. भटजी बोला आता भटजी मी होतो तू घे तुझ्या काय रेडी साहेब कसं काय वाटतंय? छान वाटतंय की गालघर वाटतंय? आवडलं म्हणून केला. आता जशी बोला बोलवा ह्यांना हितणार तुम्ही आणि एकमेकांच्यात घाला हार म्हणतोय मी. तदैवलग्नं सदिनन्तधेम ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्यावालं विद्यावलं लक्ष्मी